आज मी तुम्हाला मखाण्याची खूप टेस्टी आणि हेल्दी अशी खीर बनवून दाखवणार आहे। उपवास असताना सुद्धा तुम्हाला ही खीर बनवून खाता येईल। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आजची आपली रेसिपी आहे मखाण्याची खीर। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी एक वाटी भरून मखाणे घेतलेले आहे। मखाणे म्हणजे कमळाचं बी, तर या कमळाच्या बियांची खीर आपण बनवणार आहोत। सगळ्यात आधी गॅसवर मी इथे कढई ठेवलेली आहे। कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे। तूप व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला मखाणे भाजून घ्यायचे आहे। मखाणे भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, जेणेकरून ते जळणार नाहीत आणि व्यवस्थित रोस्ट होतील किंवा भाजले जातील। मखाणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात। ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी दररोज 4 मखाणे जरी खाल्ले तरी मधुमेहाचा त्रास बराचसा कमी होतो। त्याचबरोबर ज्या स्त्रियांची डिलिव्हरी झालेली आहे त्यांना सुद्धा मखाण्याचे लाडू, मखाण्याची खीर आहारामध्ये दिली जाते। मखाण्यांमध्ये पोटॅशियम, कार्बोहायड्रेट, व्हिटॅमिन बी आणि मॅग्नेशियमचं प्रमाण भरपूर असतं। प्रोटीन आणि कॅल्शियमने भरपूर असलेले हे मखाणे तुम्ही लहान मुलांना सुद्धा खाऊ म्हणून देऊ शकता। तर आज आपण ही रेसिपी उपवासासाठी बनवतो आहोत। इथे तुम्ही बघू शकता मखाण्यांचा जो रंग आहे किंवा कमळाच्या या बियांचा रंग आहे तो हलकासा सोनेरी झालेला आहे। तर मखाणे भाजले आहेत हे कसं ओळखायचं, तर एक मखाना तोडून बघायचा, तो सहज तुटला गेला की समजायचं मखाणे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत। याची आपल्याला खीर बनवायची आहे। मखाणे व्यवस्थित भाजून झाले की यामध्ये 1 ग्लास दूध टाकायचं आहे। तापवून थंड केलेलं दूध यामध्ये मी टाकलेलं आहे 1 ग्लास भरून। दूध टाकल्यानंतर मखाण्यांमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया। दूध किती वापरायचं, तर मखाणे बुडतील एवढं दूध वापरायचं, म्हणजे जास्त पातळसर सुद्धा खीर होणार नाही। मखाणे त्याच्यामध्ये व्यवस्थित फुगले की दाटसर अशी खीर तयार होते। जर आपण दूध जास्त वापरणार असू तर खीर पातळ होऊ शकते, त्यामुळे मखाणे बुडतील एवढंच दूध वापरायचं। आता या खीरीला आपण कमी गॅसवर उकळी काढून घेऊया। यानंतर पुढचे इन्ग्रेडियंट्स ॲड करूयात। उकळी यायला लागली की यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाकू शकता। इथे मी 3 ते 4 छोटे चमचे साखर टाकलेली आहे। तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त साखरेचा तुम्ही वापर करू शकता। ही खीर आज मी उपवासासाठी बनवते आहे, तर यामध्ये वेलची पावडर टाकणार नाही। तुम्हाला उपवास नसताना ही खीर बनवायची असेल तर तुम्ही फ्लेवर म्हणून वेलची पूड यामध्ये टाकू शकता। साखर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया। जसजसे मखाणे या दुधामध्ये शिजत जातात तसतसा त्यांचा आकार जो आहे तो कमी होत जातो आणि मखाणे सॉफ्ट होत जातात। साखर टाकून 5 मिनिटे खीर परत उकळून घेतल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप अजून टाकलेला आहे। ही खीर बनवायला अगदी सोपी आहे, पण चवीलाही तितकीच अप्रतिम लागते। जेव्हा तुम्हाला उपवासाला साबुदाणा खाण्याचा कंटाळा आला असेल किंवा साबुदाणा नको वाटत असेल, भगर नको वाटत असेल, तर तुम्ही मखाण्याची खीर बनवून खाऊ शकता। तूप टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मखाणे पूर्णपणे नरम होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे। आता यामध्ये मी काही बदामाचे काप टाकलेले आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे काप यामध्ये टाकू शकता। ड्रायफ्रूट्स टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल टाकायचे, नाही टाकले तरी काही हरकत नाही। ड्रायफ्रूट्स थोडेसे नरम होईपर्यंत आपण ही खीर अजून 5-10 मिनिटासाठी उकळून घेऊया। ही खीर बनवण्यासाठी अजिबात जास्त साहित्य लागत नाही। गॅस बंद करूया आणि ही खीर एका बाउलमध्ये सर्व करून घेऊयात। लवकरच वटसावित्री पौर्णिमा येते, तर या उपवासाला तुम्ही ही खीर नक्की बनवून बघा। बाउलमध्ये काढल्यानंतर
तुम्ही ही खीर गरमागरमसुद्धा पिऊ शकता, खाऊ शकता, किंवा जर थंड आवडत असेल तर थोड्या वेळासाठी ही खीर रूम टेम्परेचरला थंड होऊ द्या, नंतर फ्रीजमध्ये ठेवा आणि मग या खिरीचा आनंद तुम्ही घेऊ शकता. आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आपण परत भेटूया एका नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीमध्ये.